जैसा कि आप सब जानते हैं, म्हाड़ा के एग्ज़ाम को लेकर डॉक्टर जितेंद्र अवार्ड साहब ने एक खुलासा किया था। उसी खुलासे को लेकर एजुकेशन डिपार्टमेंट द्वारा एग्ज़ाम को रद्द किया गया। उसी मुद्दे को लेकर विद्यार्थियों ने डॉक्टर जितेंद्र अवार्ड साहब के बंगले पर हंगामा किया। किस तरह से हंगामा किया, आइए देखते हैं। प्रखर विरोध करणार आणि त्यांच्या आरेला आम्ही दोनदा कार्य करू शकतो। पोलीस बळाचा वापर अजिबात नाही। आम्ही होतो ना, ते 20 होते तर आम्ही 100 होतो। पोलीस बाजूला झाले असते तर झालं असतं समोरासमोर। त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला घेऊन जातात पोलीस बळाचा वापर। आमचं जे म्हणणं आहे, त्यांनी निवेदन मंत्रालयात येऊन मंत्री मोदन द्यायचं होतं, घरी मोर्चा आणायचं काही कारणच नाही। आणि मंत्री मोदींनी स्पष्टपणे भूमिका केली, त्यांनी म्हाडाच्या अधिकाऱ्यांचं आणि पुणे सायबर क्राईमचं अभिनंदन केलं की पेपर फुटायच्या आधी थांबलं, उद्या जर परीक्षा झाली असते नंतर कळलं असतं की पेपर फुटला होता तर खूप मुलांचं नुकसान झालं असतं। काल मंत्री मोदींनी स्पष्टपणे सांगितलं की पुन्हा परीक्षा होईल, त्यावेळेला त्यांच्याकडनं शुल्क घेतलं जाणार नाही आणि पुन्हा व्यवस्थित म्हाडा परीक्षा घेईल। मानसिक छळ झाला, त्याच्यावर राजीनामा द्यावा अजिबात नाही। बीजेपीने पहिले त्यांच्या काळामध्ये जे घोटाळे झाले, एमपीएससीचे पेपर फुटले, जे काय भ्रष्टाचार झाले त्यावेळेला त्यांच्या मंत्र्यांनी कोणी राजीनामाही नाही दिला, प्रेसला येऊन भूमिकाही नाही मांडली। माननीय जितेंद्र आव्हाड यांनी प्रेस समोर येऊन स्पष्टपणे भूमिका मांडली। महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांची काल त्यांनी क्षमा मागितली आणि पुन्हा परीक्षा जानेवारीमध्ये घेण्याचं त्यांनी आश्वासन देखील विद्यार्थ्यांना दिलं होतं। नाही, मला या बाबतीत काही माहीत नाही, पण मला समजत नाही की पेपर फुटलाच नाही।
शंका व्यक्त होताच परीक्षा रद्द केली. म्हणजे ह्यांना काय पेपर फुटणाऱ्यांची जे फुटणार होते त्यांची काळजी आहे की काय? अरे ज्या मंत्र्याने 3 दिवस मेहनत घेऊन सगळ्या बातम्या गुप्त ठेवत गुन्हेगारांना पकडून दिलं, रॅकेट उघडं केलं, परीक्षा रद्द केली, कोणालाही संधी दिली नाही काय करायची, पैशाचा वापर होणार नाही याची दक्षता घेतली, त्या मंत्र्याच्या घरावर मोर्चा कशासाठी? म्हणजे पेपर फोडणाऱ्यांची काय लागेबंद आहेत का यांच्याशी? काही विद्यार्थी ह्यांचेच होते? आणि असं आहे की माझ्या कार्यकर्त्यांनी काय केलं, तर शेवटी कार्यकर्त्याला नेत्याविषयी आदर असलाच पाहिजे. तुम्ही जर व्हॉट्सअपवरती सगळं फिरवणार असाल तर हे सगळे मेसेजेस प्रत्येकाला जातात, आपल्या नेत्याच्या घरावरती चालून येणार आहेत असं जेव्हा बोललं जातं तेव्हा कार्यकर्ते जमा होणार ना माझ्या घराभोवती. त्यांचं असं म्हणणं आहे की दुसऱ्यांदा म्हणजे मंत्र्यांनी दुसऱ्यांदा अशा प्रकारे परीक्षा ऐनवेळी रद्द केली, त्याच्यामुळे मानसिक आणि आर्थिक त्रास जो विद्यार्थ्यांना सहन करावा. दुसऱ्यांदा नाही, म्हणजे एकदा आरोग्य भरती आणि मग असं या आरोग्य भरतीविषयी मला काही बोलायचं नाही आहे. मंत्री म्हणून मी माफी मागितली ना विद्यार्थ्यांची, मंत्री म्हणून ह्या परीक्षेचं पूर्ण शुल्क परत देण्याचंही सांगितलं आणि पुढची परीक्षा ही विनाशुल्क घेण्याचंही ठरवलं. मग ह्याच्यात काय कुठे चुकलं आमचं? कारण नसताना राजकीय अभिनिवेशाचं बळी ना बळी कोणी पडू नये, ह्याच्यात राजकारण कसलं करता? आम्ही पेपर रद्द केला, आम्ही जे पेपर फोडणार होते त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. सरकार किती अलर्ट आहे हे महाराष्ट्रात आज दाखवलं. सरकारचं एक मंत्री माफी मागून विद्यार्थ्यांपुढे नतमस्तक होतो हे आजपर्यंत कधी झालेलं नाही. हे सरकार किती संवेदनाशील आहे, हे सरकार कसं आपलं कुटुंब प्रमुखाप्रमाणे चालतं आहे, कुटुंब वत्सल आहे हे दाखवण्याचं कामच आम्ही करतो आहे. उद्या परीक्षा घेतली असती आणि नंतर कळलं असता पेपर फुटला आहे तर मला तोंड दाखवायला जागा लागली पाहिजे. मी आयुष्यभर स्वतःला गुन्हेगार मानलं. त्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की जेव्हा आंदोलन करत होते तेव्हा दडपशाही केली गेली, पोलीस फौजफाटा लावण्यात आला, कार्यकर्त्यांनी सुद्धा मारहाण केली असं त्यांचं म्हणणं. काय झालं त्याला मला मला काय माहित नाही, मी वरच्या खोलीमध्ये अभ्यास करत बसलो होतो, खाली काय झालं मला नाही. पण निवेदन मार्फत देखील तुम्हाला समजत आलं ते सांगितलं असतं, मात्र तसं करतो. अरे त्यांनी माझी अपॉइंटमेंट मागितली असती की आम्हाला तुमच्याशी याविषयी बोलायचं आहे, तर मी इतका खुल्या दिलाच आहे की त्यांना इथे बोलून चहा पाजून त्यांच्याशी चर्चा केली असते. कारण मला लपवण्यासारखं काहीच नाही, मी तुमच्याशी गेले 3 दिवस इतका उघडपणाने बोलतो आहे तर त्यांच्याशी चर्चा करायला मला काय केलं असतं? आणि 15 पोरं माझ्यावर घरावर घुसण्याचा प्रयत्न करतात. अरे कमीत कमी 200-300 तरी ताकद तर दाखवा काहीतरी. हे कशाला नाटक आणि ह्याला राजकीय रंग देता कशाला? विद्यार्थ्यांना कळलंय ना, मी माझ्या टेली ह्याच्यावर जातो मोबाईलवर मेसेजेस की साहेब तुम्ही प्रामाणिक कार्यक्रम प्रामाणिक परीक्षार्थ्यांचा सन्मान केलात, ही जी सगळे लच्छे लुफंगे घुसत होते त्यांना तुम्ही थांबवलं, बरं झालं, फक्त लवकर परीक्षा घ्या आणि संपून टाका. घराकडे आंदोलन करतात म्हणजे घरवाल्यांना देखील याचा धोका आहे, पोलीस बंदोबस्त वाढवण्यासाठी. असे काय आमचे घरवाले घाबरट बिबरट काय नाही, माझी बायको दत्ता सामंतांच्या घरातली आहे, ते असले घाबरणारे बिबरण्याने नाहीत, आम्हाला काय बंदोबस्ताची गरज नाही. काय माहीत कुठले होते मला काय, मला तुम्ही विचारता हेच मला आश्चर्य वाटत. मी मस्त झोपलो होतो जेव्हा खाली काय लपडं झालं ना, मी मस्त पांघरून घेऊन झोपलेलो होतो. मला एका कार्यकर्त्याने येऊन सांगितलं वरती साहेब खाली काहीतरी झालंय, म्हटलं हो दे मला काय करायचं. Subscribe now and press the bell icon. Never miss an update.